प्रॉब्लेम नंबर 9 जर्नल एंट्री। तर बघा प्रॉब्लेम नंबर 9 चे लेजर आपण सोडवलेला आहे। तर आता प्रॉब्लेम नंबर 9 चा जर्नल एंट्री आपल्याला बघायचे आहे। हा प्रॉब्लेम मार्च 2014 ला विचारलेला आहे। पहिली एंट्री बघा, फॉर्मॅट बघा काय कसं दिलेलं आहे। इन द बुक्स ऑफ फर्म जर्नल एंट्रीज डेट पर्टिक्युलर्स LF डेबिट आणि क्रेडिट। बघा तुम्हाला परीक्षेला एंट्रीसुद्धा विचारलेल्या आहेत। मार्च 2014 हा प्रॉब्लेम आहे। तर तुम्हाला विचारले बघा परीक्षेला काय बोर्डाला, पास नेसेसरी जर्नल एंट्रीज इन द बुक्स ऑफ द फर्म, म्हणजे फक्त जर्नल एंट्री विचारलेली आहे। तर तुम्हाला जर्नल एंट्री करता आली पाहिजे, लक्षात घ्या। बघा 2013 इथं लिहायचं डेटमध्ये मार्च 31, प्रत्येक एंट्रीला मार्च 31 ही डेट टाकायची। बघा एंट्री कशी झाली, पहिल्यांदा पहिली एंट्री कुठली, ॲसेट ट्रान्सफर केल्याची एंट्री। तर बघा रिअलायझेशन अकाउंट डेबिट 2,31,250 टू डेटर्स अकाउंट, टू स्टॉक अकाउंट, टू फर्निचर अकाउंट, टू मोटर कार अकाउंट 56,250, 1,12,500, 25,000, 37,500। नॅरेशन बघा, बीइंग ॲसेट ट्रान्सफर्ड टू रिअलायझेशन अकाउंट, ॲसेट ट्रान्सफर केल्याची पहिली एंट्री होईल। नंबर 2 बघा, दुसरी एंट्री मार्च 31 डेटमध्ये रिझर्व फंड वाटल्याची एंट्री। रिझर्व फंड अकाउंट डेबिट 15,000 टू देवेंद्रस कॅपिटल अकाउंट क्रेडिट, 9,000 टू गणेशस कॅपिटल अकाउंट क्रेडिट 6,000 रुपये, बीइंग रिझर्व फंड डिस्ट्रीब्युटेड अमंग पार्टनर्स। तुम्ही एंट्री ह्या लिहून काढायच्या आहेत, लक्षात घ्या तुमच्या वहीमध्ये। मार्च 31 तिसरी एंट्री RDD ट्रान्सफर केल्याची एंट्री। RDD अकाउंट डेबिट 6,250 टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट 6,250, बीइंग RDD ट्रान्सफर्ड टू रिअलायझेशन अकाउंट। त्यानंतर लायबिलिटी ट्रान्सफर केल्याची पुढची एंट्री 31 मार्चची तारीख, क्रेडिटर्स अकाउंट डेबिट 12,500, बँक ओव्हरड्राफ्ट अकाउंट डेबिट 10,000 टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट 22,500, बीइंग लायबिलिटीज ट्रान्सफर्ड टू रिअलायझेशन अकाउंट 31 मार्च। पुढची एंट्री या ठिकाणी ॲसेट रिअलाइज केल्याची एंट्री, बँक अकाउंट डेबिट 1,45,000 टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट 1,45,000। आता बघा हे जे ॲसेट विकलेले आहेत ते कुठल्या विकलेत, डेटर्स 45,000 आणि स्टॉक 1,00,000, म्हणजे 1,05,000। गुडविलची एंट्री दुसरी केलेली आहे, लक्षात घ्या पुढं। तर बघा या ठिकाणी 22,500, 1,05,000 इथे घेतलेत आपण बीइंग ॲसेट रिअलाइज्ड। त्यानंतर बघा या ठिकाणी देवेंद्र आणि गणेशनं एक एक ॲसेट टेक ओव्हर केलेली आहे। 31 मार्च देवेंद्रस कॅपिटल अकाउंट डेबिट 35,000, गणेश कॅपिटल अकाउंट डेबिट 30,000 टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट दोघांची बेरीज येतं 65,000 रुपये, बीइंग मोटर कार अँड फर्निचर टेकन ओव्हर बाय देवेंद्र अँड गणेश रिस्पेक्टिवली। म्हणजे या ठिकाणी मोटर कार घेतल्या देवेंद्रनं आणि गणेशने काही घेतलेलं आहे, फर्निचर टेक ओव्हर केलेलं आहे। पुढची एंट्री बघा, बघा 31 मार्च रिअलायझेशन अकाउंट डेबिट 5,000 टू बँक अकाउंट क्रेडिट 5,000, बीइंग रिअलायझेशन एक्सपेन्सेस पेड ऑफ। त्यानंतर पुढची एंट्री गुडविल रिअलाइज केल्याची, गुडविल म्हणजे बघा या ठिकाणी गुडविल इथं दिलेलं आहे 12,500, ती जी वेगळी एंट्री या ठिकाणी केलेली आहे। 31 मार्च बघा, बँक अकाउंट डेबिट 12,500 टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट 12,500, बीइंग गुडविल रिअलाइज्ड। त्यानंतर बघा लायबिलिटी पेड केल्याची एंट्री 31 मार्च, रिअलायझेशन अकाउंट डेबिट 21,250 टू बँक अकाउंट क्रेडिट 21,250, बीइंग लायबिलिटीज पेड ऑफ म्हणजे क्रेडिट्स अँड ओव्हरड्राफ्ट। 31 मार्च लॉस वाटल्याची एंट्री, देवेंद्र कॅपिटल अकाउंट डेबिट 3,750, गणेशस कॅपिटल अकाउंट डेबिट 2,500 टू रिअलायझेशन अकाउंट क्रेडिट 6,250, बीइंग लॉस ऑन रिअलायझेशन ट्रान्सफर टू कॅपिटल अकाउंट 31 मार्च। शेवटी बॅलन्स अमाऊंट पेड केल्याची एंट्री, देवेंद्रस कॅपिटल अकाउंट डेबिट, गणेशस कॅपिटल अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट क्रेडिट 85,250, 48,500, 48,500, टोटल इकडं क्रेडिटमध्ये 1,33,750, बीइंग अमाऊंट पेड टू पार्टनर्स फॉर फायनल सेटलमेंट ऑफ अकाउंट्स। तर या पद्धतीनं बघा या ठिकाणी एंट्र्या अशा आपल्याला करायच्या आहेत, याला मार्क्स आहेत लक्षात घ्या। परीक्षेला फक्त मार्च 2014 डिझॉल्युशनमध्ये आपल्याला फक्त एंट्र्या विचारलेल्या आहेत। तर तुम्ही या एंट्र्या तुमच्या वहीमध्ये सोडवून घ्यायच्या आहेत आणि त्याची तयारी चांगली करायची लक्षात घ्या, कारण परीक्षेला तुम्हाला एंट्र्यासुद्धा विचारल्या जातात। त्यामुळे या पद्धतीनं तुम्हाला या एंट्र्याचा फॉर्मॅट आखून तुम्हाला या एंट्र्या अशा
कराव्या लागतील।